नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. कृषी सगळ्या शास्त्रते मात्र स्वरूपी होणं मानव संस्कृतीते मूल. ಭಾರತೀಯ ಕೃಷಿ ಹ್ಯಾಸ್ ಅತಿ ಸಮೃದ್ಧಿದಲ್ಲೇ ಇತಿಹಾಸ ಅಸ್ಸಾಮನ್ ಸಂಗನು ದಾಖಲೆ ಪುರಾವೆ ಮೂಲಕ आम्ही ऐकलोसा. सर्वज्ञ त्रिपदींत एकडे सांगतात कोटी विद्यांसनो मेटी विद्येत थोरले. अर्थात कृषी विद्येत चुक्कोटो आणि उत्तम. भूक लागता म्हणून आम्ही सांगतो. खैले एक जीविस भूक लागवते प्रक्रिये आरंभ होताई तद्वंत आहार म्हणून सांगवते वस्तू उगमदाल्या. मानव सुमाರು ವರ್ಷಾಂಸನೋ ನಿರಂತರ प्रयोग होणो परिश्रमांसनो तिने तेतत्तदल्ले एक आहार पडवून घेतलासा. ह्यासाठी तिने जगतून तो अस्वते पंचभूतते सहाय्य घेतला. ह्यास आम्ही कृषी म्हणून सांगवतो. कृषी म्हणून सांगवते एक पद कानस पडतो तो आमास मनंत आणि डोळेते ಎದುರು ಯಾವತ್ತೆ ದೃಶ್ಯ ಮಂತ್ಲರ ಗಾದೋ ಮತ್ತಿ ಹದ ಕರುವೆ ಅಂಬೊಡುವೆತೆ, ಪಾಣಿ ಸೊಡುವೆತೆ, ನೇಜಿಲಾವೆತೆ, ಗೋಬೋರ್ ಗಲ್ವೆತೆ, ಭಾತತೆ ಕನ್ಸ, ಭಾತ ಕಪ್ವೆತೆ, ಭಾತ घರ ಹಡುನು झोडवेते, भात सुकोनो पारोवेते, भात उकडोनो तांदूळ करवेते आणि तांदूळ अनसुडवेते. ह्या पुरा आमते पूर्वजांनी खैला एक कृषी संबंधी शिक्षण नसताना त्यांच्यात एक अनुभवार आणि निसर्गते दिननित्यते बदलावणते आधारार कृषी करीत आयले. मात्रने कृषी संबंधी विचारो सांगीत आयले. कालक्रमेण विज्ञान वाढवून आयला. सामान्य पदवी शिक्षणांत कृषी म्हणून सांगवते विषय ಸೇರ್ಪಡೆ होणो आद कृषी विज्ञान म्हणून सांगवनो नामकरण आले. आज थोरल्या संख्येर विद्यार्थी वर्ग कृषी विज्ञान शिकवे मन करीत असत. ऐते रासायनिक युगांत अद्दिला मनकेत आमसे ಬೆಳೆ फल गावतसाय. आद ಬೆಳೆ उत्पन्न चिडदानसा, मौलो चिडदानसा. दालेर पौष्टिकांशते बल असाय. होय ऐते कृषी प्रतिबिंब कार्यक्रमांत कृषी क्षेत्रांत अस्वते इंगड विभाग, कृषी क्षेत्रांत अस्वते औद्योगिक अवकाश, ರೈತಾಪಿ ವರ್ಗಸ ಗವತೆ ಸೌಲಭ್ಯ ಹೆತೆ ಪೂರ ಬಗ್ಗೆ बोलवे आमचे ಒಟ್ಟು ಬಂಟ್ವಾಳ ತಾಲೂಕತೆ कृषी इलाखेते कृषी अधिकारी आणि कृषी तज्ञ श्री नंदन शेणय पुंजालकट्टे हे आमचे ಒಟ್ಟು स्टुडिओसो आयलेसत. नंदन तुम्हास नमस्कार आणि ह्या कार्यक्रमास मोगाते स्वागत. नमस्कार. ह्यांचे ಒಟ್ಟು बोलवताना आधी ह्यांते एक परिचय आम्ही आता बघून घेऊन येऊया. श्री नंदन शेणय ಹೆಂತೆ गाव पुंजालकट्टे ಬೆಳ್ತಂಗಡಿ ತಾಲೂಕು. ಹೆಂತೆ ಅಣ್ಣ ಶ್ರೀ ನಾರಾಯಣ್ ಶೆಣೈ हे श्री पादुभट पच्चाजे ಹೆಂತೆ पूत. नंदन ಶೆಣೈ ಹೆಂತೆ अम्म श्रीमती कृष्णवेणी ಶೆಣೈ. ಹೆಂತೆ धर्मपत्नी श्रीमती सौम्या ಶೆಣೈ. MSW शिक्षण केलीसत. ಹೆಂತೆ नाकरा मास्टर चिंतन स क्लासांतो आणि मास्टर श्रीतन 2 क्लासांत SBS बंटवाळा स्कूलांत शिकत असत. ಹೆಂತೆ एक भाऊ श्री प्रवीण प्रस्तुत गावांत कृषी करीत असत. हेचोने आधी भायरल्या देशांत काम केलसत. ಹೆಂತೆ बहीण श्रीमती प्रतिभा. श्री नंदन ಶೆಣೈ ಹೆಂತೆ SSLC आणि PUC शिक्षण पुंजालकट्टे गव्हर्मेंट कॉलेजांतो दाले. ಹೆಂತೆ BSc एग्रिकल्चर कृषी पदवी शिक्षण ಶಿವಮೊಗ್ಗ कृषी कॉलेजु कृषी विश्वविद्यालय बेंगलूರು GKVK इत्ते केलेन. ಮೈಸೂರು KSOUSನು ಕನ್ನಡ ಭಾಷೆಂತೂ ಸ್ನಾತಕೋತ್ತರ ಪದವಿ ಕೇಳಿಸತ. 2007 ಅಂತೂ BBMP ಬೃಹತ್ ಬೆಂಗಳೂರು ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಂತೂ ಪ್ರಥಮ ದರ್ಜೆ ಸಹಾಯಕ ಹೋನು ಸೇರ್ಪಡೆದಾಲೆ. 2012 ಕೃಷಿ ಇಲಾಖೆ ಬಂಟ್ವಾಳ ಇತ್ತೆ ಸಹಾಯಕ ಕೃಷಿ ಅಧಿಕಾರಿ ಹೋನು ನೇಮಕದಾಲೆ. 2015 ಅಂತೂ ಫರೀದಾಬಾದ್ ಹರಿಯಾಣ ಅಂತ ಕ್ವಾಲಿಟಿ ಅನಲಿಸ್ಟ್ ತರಬೇತಿ घेतलेन. 2018 ಬಂಟ್ವಾಳ ತಾಲೂಕಸ್ ತಾಂತ್ರಿಕ ಕೃಷಿ ಅಧಿಕಾರಿ म्हणून ಮುಂಬಡ್ತಿ गावल्या. ಜೊತೆಸ 2019-21 ह्या समयार ಸುಳ್ಯ आणि ಪುತ್ತೂರು ತಾಲೂಕಸ್
ಪ್ರಭಾರ ಸಹಾಯಕ ಕೃಷಿ ಅಧಿಕಾರಿ ಹೋನೋ ಜವಾಬ್ದಾರಿ ಗೌನ. 2022 ಅಂತೂ ಪ್ರಭಾರ ಸಹಾಯಕ ಕೃಷಿ ನಿರ್ದೇಶಕ ಹೋನೋ ಮಾತ್ರನೇ ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರರ ಸಂಘ ಬಂಟ್ವಾಳ ತಾಲೂಕು ಹೆತೆ ಜತೆ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಹೋನೋ ಸೇವಾ ದೇತ ಅಸದ. ಹೆಂಚ ಹವ್ಯಾಸ ಭೂಕ್ವಾತ್ವತೆ, ಯಕ್ಷಗಾನ ಬುಗ್ವತೆ, ಕ್ಷೇತ್ರ ಪ್ರವಾಸ आणि बॅडमिंटन खेळवते इत्यादी. कृषी अधिकारी आमचे एक समाजंत असत म्हणून सांगत आमचे एक भारी कुशते विचार आणि अभिमानते विषय ಕೂಡ प्रथम होऊन तुमच्याला घेता येते. सामान्य होऊन एक कृषींत शिक्षण म्हणून सांगत आधी हा एक क्षेत्र विशेषतले क्षेत्र सगळी एक पदवी शिक्षण म्हणून सांगत एक मूल शिक्षण होऊन घेतात. तुम्ही PUC नंतर पदवी शिक्षणासाठी क्षेत्र म्हणजे कृषी क्षेत्र किती आಯ್ಕೆ केलं? मॅम आम्हाला 1998 ಇಸ್ವಿಂತ ಸುಮಾರು 25 ವರ್ಷ ಅದ್ದಿ माझ्या PUC ದಲ್ಲपर्यंत CET बरवली कर्नाटक इंतू KCET बरोवन तुमचं माझ्या रँकिंग 10,000 लागे गावलं. सो मला मेडिकल आणि बदल इंजिनिअरिंग करणं ते स्कोप उणं झालं. आम्ही त्या टायमार तर CETचं स्टार्टिंग टाईम तसं तद्दो तिथे एक प्रिपरेशन करत आलं नाही. त्याच्यापर्यंत माझ्या PUCचे जाऊन लेक्चरर एक कापाशी सर मी एक पौर्णिमा मॅडम सांगू तिने सांगते ना तू पशुसंगोपन वेटरनरी ट्राय केलं तर तुला एक स्कोप सांगते. सो त्याच्यापर्यंत मी बँग्लोर अप्रोच करून आमच्या ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटींत ನೇಮಕಾತಿच्या ಬಗ್ಗೆ विचारताना ते मला कट ऑफ 90% सर माझे मार्क्स 90% होते. तर 92% कट ऑफ असेल आणि 2% माझे मार्क्स उण्यात आले आणि मला वेटरनरींत मला सीट गावला आणि तर मी वेटरनरी डॉक्टर होतो. त्याच्यापर्यंत ऑप्शन असेल ना माझ्या BSc ॲग्रिकल्चर लाईक स्कोप असं सांगू असतं त्यांनी सांगितलेल्यानं मी तो फ्युचर त्यांतून असेल्यानं त्याच ऑप्शन मी ट्राय केलं. सो मला कॉलेज शिवमोग्गांत सिलेक्शन झाली तसं मी BSc ॲग्रिकल्चर करायला मी मन केलं. समा तुमचं गुरुत्व तुम्हाला एक मोटिवेशन येते आहे. ओके. आता सामान्य पदवी शिक्षणांत आम्ही BSc म्हणून घेतल्यावर ते फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्स आम्ही शिकतो. नाहीतर BZC घेतल्यावर बायोलॉजी झुऑलॉजी बॉटनी ह्या टाईप विषय आम्ही शिकतो. त्याच्यानंतर BCom आणि BA म्हणून सांगते सब्जेक्ट असा. इथे BSc ॲग्रिकल्चर अंत खेळपूर विषय तुम्ही अध्ययन करता. म्हणजे BSc ॲग्रिकल्चर म्हणायचं असो कॉमन डिग्री सो आता BA BCom BSc करायचं तर व्यत्यास फर्स्ट व्यत्यास काय तर म्हटलं BSc ॲग्रिकल्चर आणि बदल अलाइड सब्जेक्ट करताना आम्ही वृत्तीपरा कोर्स प्रोफेशनल कोर्स 4 इयर्स असतात. सेमेस्टर सिस्टम असतं. सो 1 इयर आता 2 सेमेस्टर असतात. टोटल 4 वर्षात 8 सेमेस्टरचे आम्ही शिकतो. डिग्रींत आम्ही पर इयरला कारण 3 वर्षात आम्ही कंप्लीट करतो. एक सेकंडली ಒಟ್ಟು ಇಂತೂ 4 ವರ್ಷಂತ आम्ही 74 सब्जेक्ट शिकतो अध्ययन करतो. तुमचं प्रति एक प्लांट आम्ही आता बी घालायचं मत्तीस घालणं आंबडणं त्याच्या ಬಗ್ಗೆ बेळ्या केअर घेऊन लास्ट आत कापायचं त्या स्टेजेसवर मी तो काही तरी कीट रोग बदल काहीतरी प्रॉब्लेम झालो त्यास कसं मॅनेज करावं. मी ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग एक सब्जेक्ट असता तुमचा आता मशिनरी त्या मशिनरीच्या ಬಗ್ಗೆ शिकूया. मायक्रोबायोलॉजी असतं तुमचा मी बदल जीवाणूच्या ಬಗ್ಗೆ शिकतो. मी त्याच्या ಒಟ್ಟು बदल अप्लाइड इंटू सोशियोलॉजी सायकोलॉजी रूरल सोशियोलॉजी सांगणं ते सब्जेक्टू असतात. त्या ಹೊರತು आमच्या लास्ट इयर अंत ऑल इंडिया टूर एक असतं तर बदल संस्था असतात इन्स्टिट्यूट असतात रिसर्च स्टेशन असतात कृषी आधारित संस्थेस हे करावं असतं. तर त्या ಹೊರತು एक राव आहे रूरल ॲग्रिकल्चर वर्क एक्सपिरियन्स एक आता बदलकडे इंटर्नशिप काय त्या घालतात बदल कोर्स तसं आवाज एक रूरल वर्क एक्सपिरियन्स असतात. तो आवाज थोड्या जणांचे एक बॅच करून एक हार्डली डेप्युटी करतात. इंटर्नशिप 4th इयर असतो. 4th इयर तर आम्ही रೈತ ಒಟ್ಟು वर्क करून आम्ही त्यांच्या रೈತच्या काय ते प्रॉब्लेम असतं नाही तर त्यांच्या काय ते शिकू असतं त्या पुढे आम्ही शिकाय होतं. तर ह्या 2 मेजर डिफरन्स. ओके ओके. तर मग ते प्रायोगिक शिक्षणाचं मस्त इम्पॉर्टन्स येतात. प्रयोगाच्या शिक्षणानंतर आम्हाला 3rd इयर नंतर एक रागीच्या बेळ्या आम्हाला करत असतात. रागी बेळ्याचे अमिंत करूया तर आम्हाला गाद्या आवडून घेतात त्या बी घालून त्यास पुरा पोषण देऊन लास्ट असं रागी कापून रास घालून युनिव्हर्सिटीज हँड ओव्हर कराव्या. तसं फायनल इयर नंतर भात देतात. आम्ही भात असं त्या आवडून गाद्या ट्रॅक्टर आवडून देतात तसं उंपून नाहीतर नेजी लावून त्या पूर्ण केअर घेऊन गोबर घालायचं जरूर पूरा आम्ही करून घेऊन लास्ट कटाव करून देऊन त्याला किती किलो आहे लावून सांगून ह्या करून कोण चेड काढता त्याच प्राईजवर असतं. तर ह्या पुरा प्रायोगिक शिक्षण असं असतं. आम्ही लॅब असतं लॅबान सॉईल टेस्टिंग करायचं पण असतं. आम्ही आता रೈತच्या मत्ती आम्हाला गोत असतं ब्लड टेस्ट आता काही नंतर एक डॉक्टरला गेल्या टेस्ट काहीतरी प्रॉब्लेम असतो त्याला ब्लड टेस्ट करतात त्याच्या बेस आधारावर आम्हाला प्रिस्क्रिप्शन नंतर काही वकातून सांगून देतात. तसं मत्ती असो एक जीव असेल
वस्तू त्या परीक्षा करून मत्तेंद कैला पोषकांश सांगू बघू आम्ही ते ಪ್ರಾಯೋಗಿಕವನ್ನು ಮತ್ತೀಚೆ ಅನಾಲಿಸಿಸ್ ಕರ್ನು ಕಾಯ್ದ ಪೋಷಕಾಂಶ ಅನಾಲಿಸಿಸ್ ಕರೋ ಅವಕಾಶ ಸೊ ಮತ್ತೆ त्या फलवत्तते तुम्हाला एक स्टडी करू स्टडी त्या ಮೂಲಕ ಬೆಳೆ असं तुम्ही खायला खायला गोबर सांगू शिफारस करायला तुम्हाला आता वर्सेस किती इंटेक असा स्टुडंट्स कॉलेज 60 आमचे टोटल कर्नाटकात 4 युनिव्हर्सिटी असतात मी शिकताना ॲक्च्युअली आमच्या बँगलोर युनिव्हर्सिटी स्टार्ट झालं इडी कर्नाटಕ ಫಸ್ಟ್ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ತಂದು ಅಂಡರ್ ಧಾರವಾಡ ಕಾಲೇಜ್ 1913 ಅಂತ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆದ 2030 असं सेंटनरी 100 ವರ್ಷದಲ್ಲಿ ತಂದು फर्स्ट असं बँगलोर कॉलेज युनिव्हर्सिटी GK विकेंड त्याच्यापर्यंत धारवाड कॉलेज त्याच होतं त्याच्या अंडर येत होतं बट आता युनिव्हर्सिटी झालं सर बँगलोर युनिव्हर्सिटी एक धारवाड अग्रिकल्चर युनिव्हर्सिटी मी शिकून शिवमोग्गा अग्रिकल्चर कॉलेज तेव्हा आता युनिव्हर्सिटी झालं सर मी एक नॉर्थ कर्नाटक ಅಂತ ರಾಯಚೂರು ಕಾಲೇಜ್ असेल ना तेव्हा युनिव्हर्सिटीज टोटल एक 4 युनिव्हर्सिटी काम अंडर किती कॉलेज 16 कॉलेज असतात एका कॉलेज ಅಂತ एक सुमारे 100 ಜನರಲ್ಲಿ 1600 ಜನ ಔಟ್ಕಮ್ कर्नाटक ಅಂತ काही पर असा कॉलेज मंडी ಅಂತ असतं शिवमोग्ग ಅಂತ असतं मीगे मैसूर ಅಂತ असतं लंगिदार मीगे बदल कडे आता रायचूर अंतू बिजापूर ಅಂತ पूरकडे एक सिटी सेंटर ಅಂತ पूरकडे असतं आमच्या दक्षिण कन्नड जिल्हे उडुपी सांगायचं झालं तर ब्रह्मावर ಅಂತ डिप्लोमा कॉलेज असतं त्या ॲग्रिकल्चर कॉलेज प्रपोजल असतं त्या काय होतं शिवणचे जन असो एक कृषी विज्ञान शिकवे अवकाश तुम्ही सांगितलं आता प्रतिवर्ष 60 नाकरांचं इंटेक असतं म्हणून सांगत आता हे 60 नाकरांचं एक प्रायोगिक शिक्षण द्याव्या म्हणून आल्यावर तिने काही ते असं हवं त्याला गादो असात त्याच प्रकारे असा व्यवस्था करतात त्यास आम्ही आता युनिव्हर्सिटी त्यास जागा असतो मस्त जागा असतो आता ಪ್ರೈವೇಟ್ ಅವನು एक ಕಾಲೇಜ್ नाही आमचे गव्हर्नमेंट कर्नाटक स्टेट ಅಂತ ಎಂಟೈರ್ ಇಂತು ಪೂರ ಅಸೋಚು ಸರ್ಕಾರಿ ಕಾಲೇಜ್ मीगे एक युनिव्हर्सिटी तो मिनिमम एक 60-70 एकर जागा असतो ते बदल फील्ड करवाय बदल मत्ते अंश हे करून सो पूरा सो ते प्रॅक्टिकल घेवे प्रॅक्टिकल प्रायोगिक ताकू करवायचा अवकाश असतो मस्तिको अवकाश असतो बदल कॉलेज झालं खाली एक बिल्डिंग मात्र असतात तसं असत नाही आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये कॉलेजमध्ये मस्त जागा एक वृत्तीपर कॉलेज शिक्षण मिळतं ते प्रॅक्टिकल मस्त इम्पॉर्टन्स करेक्ट तुम्ही आता असं बोलताना मला एक उडास झाला प्रश्न आहे BSc ॲग्रिकल्चर व्यासंग करू म्हणताना त्याला खेळला अर्हते हवे आणि काहीतरी मीಸಲಾತಿ म्हणे असं आहे ಖಂಡಿತ ಬಾಯ್ ಕ್ವಶನ್ तुम्ही विचारलो त्यानंतर आमचे जनांग असं होते नाही तर समाज असं होते BSc ॲग्रिकल्चर करानंतर तिने PUC होऊन 3 टाईपच्या वाट असतात एक काय तर SLC झाल्यापर्यंत तिने 1-2 वर्षाचे ॲग्रिकल्चर डिप्लोमा करून लॅटरल एंट्री घेऊन आमच्या BSc ॲग्रिकल्चर कोर्सेस जॉईन होतात त्यानंतर PUC झाल्यापर्यंत PUC PCMB सायन्स घेऊया फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्स बायोलॉजी ही 4 सब्जेक्ट घेऊन होतात पण तो वाचून KE कर्नाटक एक्झामिनेशन अथॉरिटी तिने करवायचं की CET कर्नाटक CET एक्झाम सामान्य प्रवेश परीक्षा सामान्य इंजिनिअरिंग असो सेम 10th एक्झाम बरोबर तुमचं रँकिंग घेतात रिझल्ट आहे पण रँकिंग घेतात मेडिकल सिद्के सीट इंजिनिअरिंग सिद्के सीट वेटारनरी सिद्के सीट अग्रिकल्चर सिद्के सीट असं पुरं रँकिंग घेतात त्या रँकिंगवर आम्ही मग सांगितलं 4 युनिव्हर्सिटी 10 कॉलेज असतात तुमचं बेस्ट केली कॉलेज आणि युनिव्हर्सिटी असतात त्याच तिने ऑप्ट करावं ते जाऊन अप्लाय कराव्या त्या युनिव्हर्सिटीज मग त्यांना सपरेट अप्लाय करावं होतं युनिव्हर्सिटीत अप्लाय करून सपोज माझ्या लगे आता मी माझे कृषी असता अग्रिकल्चर कोटावून एक असता कृषी कोटावून एक असता तुम्ही 50% रिझर्वेशन असतं त्यास अप्लाय केल्यावर एक सपरेट एक तसे परीक्षा करतात कृषीचे असं परीक्षांत काय त्या म्हणतात आता गोबर असतं ईट असतात बदल मशीन्स असतात बदल लीफ प्लांट्स असतात काही झाड असतात ती पुरं दाखवतात तर तू परीक्षा काही नंतर आम्ही गुरुचीच परीक्षा करे पण तू मार साईडने तेव्हा असं प्लस सो गावता ह्या ಹೊರತು आम्ही 1ನೇ ತಾರೀಕು ह्या तारखे क्लास असेल कನ್ನಡ ಮಾಧ್ಯಮದ आम्ही शिकलो झाल्यावर त्याचं एक रिझर्वेशन असतं मी आम्ही ग्रामीण अभ्यर्थी होऊन झाल्यावर 1ರಿಂದ 10ನೇ ತರಗತಿ ಸರ್ आम्ही ग्रामीण अभ्यर्थी होऊन सर्टिफिकेट असल्यावर त्याचं एक रिझर्वेशन असणार त्या ಹೊರತು एक सेंट्रल ಅಂತ ICAR इंडियन काउन्सिल ऑफ अग्रिकल्चर रिसर्च सेंट्रलचे संस्थे असं त्या टॉप लेवलला कृषीशी संबंधपट्टा एक संस्था आहे त्यांच्या मुखात एक आम्ही एंट्रन्स एक्झाम घेतल्यावर ऑल ओव्हर इंडिया काही भारत प्रदेशांत काही आम्ही खैला युनिव्हर्सिटीज जाऊन आम्ही BS ॲग्रिकल्चर शिकवत सध्याच्या परिस्थितीत पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी तमिळनाडून असल्याचे तमिळनाडू ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी धारवाड ही फक्त 3 लेवलर असतात तर ह्या पुरा अवकाश असतात 3 लेवलवर आम्हाला ॲडमिशन घ्यावं अवकाश असतं ओके आता ते तुम्ही म्हणतो ब्रह्मावर एक डिप्लोमा कॉलेज असं म्हणून सांगितलं आता डिप्लोमा करूया म्हणताला SLC होऊन करूया आणि PUC होऊन करूया PUC करवत त्याला 2 वर्ष वेस्ट होतात SLC होऊन तो डिप्लोमा करू डिप्लोमा ॲग्रिकल्चर आता डिप्लोमा होऊन त्याला आता BS ॲग्रिकल्चर करू म्हणता आल्या कसा वाटत असं आता त्यांच्या कोटा असतात त्या डिप्लोमा झाले असतात ते कोटा असतात त्या रिझर्वेशनवर त्यांच्या
अग्रिकल्चर बी एस सी करायला अवकाश असतो. ओके, त्यास काय लॅटरल शिफ्ट म्हणून एक सांगू क्रम असा लॅटरल शिफ्ट डायरेक्ट सेकंड इयर असतं. डायरेक्ट सेकंड इयर आता इंजिनियर्स पॉलिटेक्निक केल्यार इंजिनियर्स सीट गावता स्पेशल प्रिफरन्स देतात तसं. मी त्यांचं डिप्लोमा अग्रिकल्चर केल्यान सो एक जॉबाचा अवकाश असता. आमच्या इलाक्यात तो आत्मयोजन ATM मस्त पोस्ट खाली असतात ना, आउटसोर्स बट एक अवकाश असतो. त्याचं एक जॉब तुम्ही म्हटलं PUC ते PCMB घेऊया म्हणून सांगितलं. आता ते बायोलॉजीन तर तुम्हाला बॉटनी त्या पुरा येता, केमिस्ट्री पुरा येता बहुशः नाही आता डिग्रीन तिने शिकवते बिझनेस सांगून ते डायवर्शन बिंगकडे येता समा. आता तुम्ही BSc अग्रिकल्चर केलं जाल्यार ताच्या परांत तुम्ही तेंतच स्नातकोत्तर पदवी करूनाय ताच्या बदला तुम्ही परीक्षेन बघताना MA इन कನ್ನಡ म्हणे कुत्ता तुम्ही KSOE ಮೂಲಕ कन्नड भाषेन तुम्ही स्नातकोत्तर पदवी केलं किती काय एक कारण काय म्हणून? त्या मला काय झाल्यानंतर एक विषय फायनान्स पैशांचं जे उद्घट होतं त्या टायमार मी एक जे गायडन्स कोणीतरी एक सांगूच्या मनीस हांवें तसं जाल्यार मी एक MSc करतो जाल्यार PhD करायला अवकाश होते लायक वाट होती. मी आमचे फायनान्स हे उद्घट जाल्यार मी जॉबच जावचे एक अनिवार्यता पडले. तसं ते जॉबच ट्राय केल्यान मी तो स्नातकोत्तर पदवी करायला गेलो नाही. मी तुम्ही सांगितल्यापर्यंत KSOE येऊन तो कन्नड करायला कारण काय तर BBMP तुम्ही FDA येऊन काम करीत असताना अवस गव्हर्मेंट जॉब ಅಂತ कन्नಡ यूज करायचे चेड असतात. तसं होऊन मला कन्नडाच्या इंटरेस्टो चेड होते. तसं मी अवस अद्दी तरी डिपार्टमेंट गव्हर्मेंटीन तो पुरा संबळ देऊन बाहेर सिक्वेस्ट झाडीत होते. आत्ता नाही द्यायचं, आता आम्ही रजा जाऊन जाऊया त्या जाऊन इथे काम करायला होत नाही सांगून काय ते केलं ओपन युनिव्हर्सिटीच्या काम करीत असेल शिक्षण MA कन्नड केलं. त्या मला मस्त उपयोग आत्ता होत असतं काहीतरी आम्ही एक ड्राफ्ट करूया एक पत्र बरोबर असं नसते भाषा हिडिते एक हिडिता गाव त्यासाठी मी ते ऑप्शन घेतलं. आता MSc अग्रिकल्चर म्हणून सांगू ते एक पदवी असा हे ते एक उपयोग कसा आहे स्कोप कसा आहे म्हणून ह्या एक शिक्षणात आता आमच्या इलाक्यांत काहीतरी एक जॉब वयशा जाल्यार प्रिफरन्स द्यायच्या कळला सुद्दां चेड शिकले तसं MSc केलें मी बदल ऑपॉर्च्युनिटी चेड असतात. संशोधन करायला जाल्यार युनिव्हर्सिटीन पुरान रिसर्च असिस्टंट घेतात लायक पॅकेज असतात तो त्याच प्रिफर करतात. मी आता कंपनीन जाल्यार त्याच आता खाली BSc अग्रिकल्चर केल्यार मार्केटिंग फील्ड असता बघा इथं तातूंत तूं MSc केल्यार कंपनीन तो पुरा लायक प्रोडक्शन मॅनेजर पोस्ट त्या वर तूं बदल मस्त जॉब ऑपॉर्च्युनिटी MSc केल्यार गावता. मी काय तर तुम्हाला सगळ्यांचं ಗೊತ್ತು असा आता एक डॉक्टर सिक्तला अदी काय तर एक पॅथॉलॉजिस्ट आहे डेंटिस्ट तिक्केंत असतात डेंटिस्ट आता तुमचं बदल ಒಳ सब्जेक्ट असत असंत आता BSc अग्रिकल्चर सब्जेक्ट पूरा आम्ही ಒಟ್ಟು शिकतो. बट MSc करता काय होता म्हणतात प्रति एक सब्जेक्ट आता पॅथॉलॉजी म्हणजे सस्यरोगशास्त्र आता खैल्या पहिल्या रोग येतो त्याच्या ಬಗ್ಗೆ शिकू असतं. एंटॉमॉलॉजी एक सब्जेक्ट असा तुमचं आम्ही खाली कीटशास्त्र तर MSc अग्रिकल्चर करता तुम्ही एक सब्जेक्ट घेऊन 2 वर्ष शिकतो. 2 वर्ष त्याच्या परंतु 5 वर्ष PhD करायला अवकाश आहे. 5 वर्ष PhD करावं पोस्ट डॉक्टरेट करायला अवकाश असतो मग त्या 2 वर्ष आफ्टर PhD. आता आमच्या हिरियन्स बघताना त्याच खेळणं एक कृषी संबंधित शिक्षण नाही त्या दालर होतीने तेव्हा एक कृषी उन्नत मट्टार अभिवृद्धी केली जातं. आत्ता ह्या एक रिसेंटली एक ॲड झालं कृषी विज्ञान म्हणून सांगते ह्या पदवी अगत्य असं आहे हे त्या ಬಗ್ಗೆ काय ते सांगता तुम्ही? हाला हे क्वेश्चन किती मस्त जण विचारतात हे कोण करीत असेल त्याला परांतच आमचे आधी जण या कृषी करीत असेल नाही आमच्या जाग्यांत बात करून वेगळी कृषी करीत पुरा असेल नाही त्यासाठी सपरेट होऊन एकदा कॉलेज शिकवचे अवकाश आवश्यकता सांग खंडित लाईक क्वेश्चन कित्यानंतर अद्दी भारत स्वातंत्र्य गावाच्या टायमार जनसंख्या किती उण्या होत्या मी आहाराच्या करत होत्या आमचे तो उद्देश कृषीचा काय असेल म्हणजे काल एक आहार उत्पादन आहे आमचं आता एक आमच्या कृषी होण्याचं उद्यमी झालं असं एंटरप्रिनरशिप सांगताना तसं उद्यमी होऊन गेलं असं मी मस्त डेव्हलपमेंट झालं असं मस्त व्हरायटीज म्हणजे तळी म्हणतो आम्ही बदल तळी आयली सर मी मेकॅनायझेशन झालं असं मी डेव्हलपमेंट होईत असा इंजिनिअरिंग तो डेव्हलपमेंट असा त्या पुरा केल्यानंतर खाली आम्ही बदल कडेन शिकवता तसं सपरेट एक सायन्स कृषी विज्ञान केल्ल्यान ಇದಕ್ಕೆ ಪೂರ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ 1960ನೇ ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ ಹಸಿರು ಕ್ರಾಂತಿ ಇಲ್ಲ ಸೊ त्या टायमार तितके पुरं डेव्हलपमेंट पैसे जाल्यार पुरं कॉन्ट्रिब्युशन आमच्या कृषी विज्ञानात धरले सायंटिस्ट असत मस्त मस्त वाईट स्कोप असता कृषी विज्ञानात सो कृषी विज्ञानात शिकल्यार सो कृषी क्षेत्रात चढ ಸಂಶೋಧನೆ ಕರ ಅವಕಾಶ ಅಸ मी लायक मस्त शिकव ಅವಕಾಶ मी जरा ಒಟ್ಟು ರೈತ ಒಟ್ಟು ಬೇರೆ शिकव ಅವಕಾಶ त्या पुरा गावचे आमचे ह्या शिकले समा. तुम्ही आता पदवी शिक्षण केलं BSc अग्रिकल्चर केलं त्यापर्यंत तुम्ही खेळ पुरा स्पर्धात्मक परीक्षा तुम्ही बरोबर स्पर्धात्मक परीक्षा म्हणताना मला UPSCच्या IAS 2 बाटी अटेम्प्ट केला इंडियन आर्मी सर्व्हिस बरोबर मी KPSC KS 4 बाटी बरोबर 4 बाटी ऑप्शन असलेलं त्या मागाशी तुम्ही सांगितलं ठीक आहे
माझे फायनान्शियलचे जे प्रॉब्लेम तर मी कोचिंग हांवें तें डेडिकेशन हांवें तें जालें नाही बट अटेम्प्ट केलें आसा नेक्स्ट फ्युचरान म्हाजें नेकरा तरी बरो मी प्रोत्साह दिवन तेंच्या मुखार तरी ते ನನಸು ಕರಿ ಅವಕಾಶ त्या ಹೊರತು ರಾಷ್ಟ್ರೀಕೃತ ಬ್ಯಾಂಕ್ ಅಂತ 10 बँक प्रोबेशनल ऑफिसर्स होऊन लोन ऑफिसर्स होऊन अग्रिकल्चर ऑफिसर्स होऊन एक्झाम होती ती बरवली आणि तुम्हाला BBMP काम करताना मला 3 पोस्ट गावली एक जिल्हा पंचायत PDO वर मला सिलेक्शन झालं सिंडिकेट बँक ಅಂತ अग्रिकल्चर ऑफिसर म्हणून सिलेक्शन झाल्यानंतर ಈಗ ಬೆಂಗಳೂರು ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಯಿಂದ मला टेक्निकल असिस्टंट म्हणून मला जॉब झाल्यानंतर पण BBMP लायक पोस्ट लायक आम्हाला असेल मी त्या काही जॉब्स जॉईन झालं आणि तो प्रयत्न करावा होता आणि काही होत नाही सोडले पुढे होत नाही रिपीटेडली अटेम्प्ट करून एक नाहीतर एक दिवस साधने करावा होता खंडित पुरावा अटेम्प्ट म्हटलं तुम्ही तितके शिकवा होता तितके वाचवते मी कोचिंग पुरा आता तरी आम्ही वाचताना त्या टेक्नॉलॉजी पुरा नाही ते मोबाईल स्मार्टफोन म्हणजे व्हॉट्सअप त्या पुरा नाही ते आता तरी आम्हाला मोबाईल पुरा इन्फॉर्मेशन गावतं मी तुम्ही मग विचारलं क्वेश्चन असं MSc केलं काय तर आमदार आमच्या ते IAR आहे नुसतं इंडियन अग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूट पोस्ट बिहाराच्या बट दिल्लीत असोचे MSc करा सीट तेही घेतल्या रे काही हायेस्ट जन आमच्या अग्रिकल्चर ग्रॅज्युएट्स IAS ऑफिसर IPS IFS जाल्ले आसत तो ते एकले दिले आमच्या कोड्याचे कमिशनर होऊन शशिकुमार होऊन सगळं माझे ज्युनियर माझे बॅचमेट ಕೂಡ हॉस्टेलांत तिने होते त्यांत केस बरोवन चिपळूण तहसीलदार होते मी ते जाऊन IAS बरोवन IAS जाल्ले आसत सर लायक स्कोपोस लायक विचार द्यायला आता तुम्ही बोलता सांगितलं BBMP तर तुम्ही ते एक सेर्पडेत आणलं तुम्हाला सरकारी नोकरी होणं ते अनुभव कसा होता BBMP माझे फर्स्ट गव्हर्मेंट जॉब त्याच्यानंतर मी प्रायव्हेट अंत मी NGO अंतो पुरा काम करीत असलो सडन वाले मी ITC कंपनी होती इंडियन टोबॅको लिमिटेड कंपनी त्या कंपनीत मी चिपळूण पोटॅटो बिंगोवन एक मार्केट प्रोडक्ट असा बिंगोवन चिप्स त्या मार्केटिंग ऑफिसर चिपळूण काम करीत असताना साईपर्यंत एक अचानक होऊन मी एक ॲड बघितलं तो BBMP जॉब कॉल करणार सांग मी अप्लाय केलं 100 रुपये त्यास फीस बांध असले तिकीट बांधले मेरिट ओवर साधवले ನೇರ ನೇಮಕ ಆತಿ ಸಂತ 36 ವರ್ಷ त्यांच्या हिस्ट्रींत BBMP जॉब्स कॉल फॉर केल्या नाही ते अनुकंप आधार म्हणजे जॉबांत असताना कोणतरी मेल्यार त्यांच्या पुतांचं बायलेचं असं काम गावत असेल डायरेक्ट रिक्रुटमेंट असं ನೇರ ನೇಮಕಾತಿ नाही ते त्या फर्स्ट टाइम झालं पण तुम्हाला जॉब झालं सर BBMP एंट्री झालं ते थणीसंद्र सांगून बॅटरानपुरा एरिया ते मला फर्स्ट जॉब मी केलं त्याच्यापर्यंत कमिशनर ऑफिस सांगून परतलाल मीना सर होते त्या ते कोड्याला DC होणं होते त्यांच्या अंडर मी त्यांच्या ऑफिसात काम केल्यानंतर तुम्हाला ಗೊತ್ತಸं तर ಆಗಸ್ಟ್ 15 ಜನವರಿ 26 ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವ गव्हर्नर आणि CM भाषण करतात मानेकशा पिरियड ग्राउंडावर त्यास पुरा मीटिंग प्रिपरेशन करीत असताना मी तर माझ्या अंडर फाईल होतं मीटिंग साधवायच्या त्यास पुरा काहीला पुरा अरेंजमेंट व्हायचं केसवर करून मी काम केलं लायक अवकाश गावला होता त्यास पास द्यायचे म्हणून पुरा त्या एक आयडिया मस्त होती मी मेन लिहून तो मस्त अग्रिकल्चर शिकलेलो त्या एक ॲडमिन रिलेटेड काम होतं क्लास मुंबईत द्यायचे म्हणजे आणि त्यांची सॅलरी करा संबोध करायचं त्या म्हणण्याचं काम असेल त्या मात्र असेल अग्रिकल्चर शिकलेस मला काही लगावं नाही ओके आणि तुम्ही BBMP कृषी इलाक्यास कसं आहे मी आता सांगितल्यापर्यंत BBMP कमिशनर ऑफिसर काम केलं पण जॉईंट कमिशनर ऑफिसर मी तेही गेलो आता मंत्री मॉल असतं मल्लेश्वरम त्याच्या अपोजिट साईड जॉईंट कमिशनर ऑफिस ते मी काम करीत असताना पेपरांत ॲड आयलं कृषी इलाख्याली 100 ಹುದ್ದೆ ಕಾಲ್ ಫಾರ್ಮ್ ಆಯ್ಲೆ ಅಪ್ಲೈ ಕೇಳ गावसदार तलाव सामने एक अवकाश होतं मी ನೇರ ನೇಮಕಾತಿ असेल अप्लाय केलं तर तो गावला मी पोस्टिंग अंत मला बंटवाळ तालुक्यात गावल्या मी घरा फॅमिली इथेच असेल भाव फॉरेन होतं त्याच बघितलं बरे होतं सर गावात मला पोस्टिंग गावल्या ना इन सर्विस होतं येईल मी काम सोडलं नाही ताई BBMP इन सर्विस होतं मी कृषी इलाख्यास सहाय्यक कृषी अधिकारी पोस्टात मी इथे जॉईन झालो 2011-12 साल तर तुम्ही कृषी इलाख्यास आरंभार तुम्ही सेरावल्या तेव्हा असलेलं एक स्थितीगती आणि आत्ता ते एक स्थितीगती ಬಗ್ಗೆ तुलना करून सांगू होत्या खंडित त्या 10-11 वर्ष झाली सुरुवात मी जॉईन होताना माझे ಒಟ್ಟು सुमार जन कृषी सहाय्यक कृषी अधिकारी मस्त जन माझ्या लागी आम्ही ಒಟ್ಟು काम करीत होतो आता मी आमच्या तालुक्यात याच्या वर्षाला रिटायर्ड झालं मी एकला उरतो बंटवाळ तालुक्यात मस्त वेकेन्सी असत मी तंतू काय होतं म्हणजे ट्रेनिंग विजिट सिस्टम होतं जरा लागी मस्त स्मार्टफोन यूज करीत नाही त्या टायमार आम्ही इथं जाऊन रैतालागी जाऊन माहिती द्यायची तरबेती करायची पुरा काम होतं आता तसं नाहीच आम्ही व्हॉट्सअप ग्रुप करतो त्यास माहिती पूर व्हॉट्सअपात घालतो मी यूट्यूब आम्ही लिंक देतो मी पेपरात ॲड देतो तसं पूर आता कम्युनिकेशन काय तसं पूरा सुलभ झालं मी तद्दू असेल आम्ही देत असले परिकर तो एक 30 ಟಿಲ್ಲರ್ देत होतो आम्ही आता एक ಟಿಲ್ಲರ್ असं डिमांड नाही म्हणजे मेकॅनायझेशन काय झालं चेंजेस होत असं बाडिगे सेवा केंद्राने एक इंट्रोड्यूस झालं म्हणजे भाड्याच देवाची मशीन
ರೈತಾಂಸ ಸಾವಯವ ಟಿಲ್ಲರ್ ಒಂದೇ ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಒಂದೇ आबुडे नंतर भात कापे कंबाईंड हार्वेस्टर म्हणतो त्या पूर्ण प्रत्येक होबळींतो आम्ही भाड्यास द्यायचे एक अवकाश असतो. सो डिमांड असं मशीनच होण्यात आलं भाड्यास घेतात तर हे पूर्ण चेंजेस झाले. मी प्रत्येक आता ऑनलाईन होईत असतं आमचे प्रत्येक सॉफ्टवेअर ओके किसान म्हणून सांगून फ्रुट्स म्हणून सांगून पुरा ऑनलाईन होत जाल्यानं रೈತಂಸು तिने काय ते ಫೆಸಿಲಿಟಿ घ्यावं तुम्ही सांगून तिने ಚೆಕ್ करायचे एक अवकाश आताच्या टायमारच तर ही पूर्ण बदलावणे कालांतरानं होईत असतं. त्या माहिती त्यांच्या हातांत गावतात बघ आणि आम्ही जाऊया त्याच बसला गेले बघूया ಸೊ ತಂದಲ್ಲಿ ಮಿತ ಕೃಷಿ ಇಲಾಖೆ ಸೇಮ್ तुमच्यालेगे बोलवते अप्रोच करायला अगत्य नाही इलाक्याची माहिती असं कुठल्या गावात घराघरात आता माहिती पाहूया. होय तुम्ही आता आमतेत कुडाल देश साधेगौड ब्राह्मण समाज म्हटल्यार कृषी आधारित एक समुदाय. तुम्ही एक कृषी इलाख्यांत अधिकारी होऊन एक 10-12 वर्षाला काय तुम्ही एक अधिकारी होऊन असं आमच्या समुदायाचं खेळ रीतीने तुम्हाला सहाय्य करवत आला. मी एक कोरोना टाईम कोविड टायमाची की संकष्ट असताना वर्च्युअल मीटिंग करायचं एक प्लॅन करून श्रमजीवी ರೈತರ ಬಳಗ जाऊन सांगून कुडाल देशकर एक मी व्हॉट्सअप ग्रुप केलं तिथून आता 203 जण असत त्या टायमार एक 12 जण आमचे तज्ञ पण असत त्यांच्या मुखांतर त्या आमच्या समाजाचे रೈತंसे माहिती देवली सर त्याच्यापर्यंत के केलं नंतर आता कंटिन्यूस आत्ता आम्ही त्याच्या कृषी संबंधित काही माहिती असतं ते व्हॉट्सअप ग्रुप पण गाडीत असतं. वेगळे आमचे समाजाचे मुरारी प्रभू बघा ते डेली पावसाच्या ಬಗ್ಗೆ एक माहिती आता घालत असतं मस्त उपयोग होत असतं मुलं येत असं त्या इलाक्यात गावतात त्या ग्रुपात शेअर करीत नंतर रೈತंस पूर्ण त्यांचं माहिती गावते. म्हणजे आमच्या अध्ययन प्रवासावर असते कोणतं आम्ही आमच्या जातीचे लाईक कोण प्रगतीपर रೈತ असत इंटरेस्ट असत त्यास आम्ही प्रिफरन्स देऊन आम्ही अध्ययन प्रवास बोलायला येतो ಕೆಲವು ಟ್ರೈನಿಂಗ್ करतो. आता कार्पेंत आमच्या रामकृष्ण ऐकून असेल त्यांना सांगत तरी फिरे एक 15-20 जण कुठले रेडी करतात आम्ही जातो माहिती देतो त्या पुरं करतो. आमच्या खैलं साध्य असतं आमच्या समाज असतं मी केला मशीन द्यायचे म्हणजे आमच्या इलाक्याचे मार्गसूची सोडी नसतं ना तो त्याचा उपकार व्हायचो त्या ते बॅलन्स करून मी माहिती देत असं त्याच्यानं असं मग आमच्या रೈತನೇ परत तुम्हाला ते पर्सनली फोन करून काहीतरी पर माहिती तारवते त्या प्रसा विचारतात आम्ही देतो केव्हा गुवाहाटी काय होतं म्हणतात अर्जंट मीटिंग येत असतं फोन काढायला येत नाही तर झाल्यापर्यंत मीटिंग झाल्यापर्यंत फोन करून तुम्ही काय तर फोन केला होता विचार घेऊ त्याच काही माहिती देत असतं. म्हटलं ना आता बेळेस रोग यावे त्या प्रस्ताव त्या सावेदनला गोबर घालूया विचारतात केव्हा बदल इलाक्याच्या विचारतात माहिती त्या काही इलाके असतं त्यावर आम्ही माहिती देत असतो. आता कृषी क्षेत्र मला सांगते एक चॅलेंजिंग असं ते एक क्षेत्र हे ना पूर एक सवाल येता येते कृषी क्षेत्र म्हणजे भारी ठरलं एक ब्रॉड सब्जेक्ट तुमतो आता मेन आमच्या देशाच्या नंतर आमच्या जिल्ह्याच्या दर्या तुमचं काय तर प्रॉब्लेम सांगी नाही सवाल काय तर म्हटल्यार आमच्या लो फार्म होल्डिंग कॅपॅसिटी म्हणतो जागे असोचे भारी उणे 5 ಎಕರೆ ಉಣೆ असोचे आमच्या देशांत 86% ಜನರಿಗೆ असोचे 5 ಎಕರೆ ಉಣೆ असोचे ಸಣ್ಣ ಅತಿ ಸಣ್ಣ ದಕ್ಕಲೆ ರೈತ त्यांच्यालागी असोचे 47% ಟೋಟಲ್ ಜಾಗೆ ಅಂತ त्यांच्यालागी होल्डिंग असोचे 86% ಜನಲಾಗಿ 45% ಏರಿಯಾ असोನು बाकीच्या 14% ಜನಲಾಗಿ 53% ಜಾಗ असो म्हणजे ते लँड लॉर्ड म्हणतात. कसं असतं ना दखतले तुंडभूमी असलेलागी ಯಾಕಂದರೆ ನಮ್ದು ಮೆಷಿನ ಚೇಡು ಉಪಯೋಗ ಕರುವೆ ನಂತರ ಚೇಡು ಪ್ರೊಡಕ್ಟಿವಿಟಿ ಅಂದರೆ ಉತ್ಪನ್ನ ಚೇಡು ಕಾಡುವೆ त्या पूर्ण साध्य होत नाही यात वरनं एक सवाल कृषी क्षेत्र त्या ಹೊರತು आमचं 75% पाऊस यायचं नॉर्थ वेस्ट मान्सून आमच्या भारत देशाचे कृषी राऊंडला कंप्लीट होऊन 60% राऊंडला पावसाचे डिपेंड झाल्याचं तसं म्हणून गॅम्बल म्हणतो मान्सून इंडियन ॲग्रिकल्चर इज अ मान्सून गॅम्बल विथ मान्सून म्हणून सांगणं एक असं कोट तसं म्हणून आता यात आम्ही बघित असतं ह्या वर्ष पाऊस अणको लेट झाला असता आमच्या जिल्ह्यात 72% मळ्या करत आहे पाऊस उन्हाळा झाला असता ह्या वर्ष म्हणून पूरा कृषी चटुवटिके पुढे गेली आहे पुढे गेल्या बेटच काय होतं म्हणतात त्या इन टायमास हार्वेस्ट म्हणतात भात कटाव करावा येत नाही बदल समस्या येतात सर त्या गॅमल विथ मान्सून त्या एक प्रॉब्लेम मी आमच्या लगे काय झालं समजा इडी देशांत 2% मात्र काही फ्रुट्स व्हेजिटेबल्स होतात ते संस्करण होऊन जातं बाकीच्या पुरं वेस्ट होतं तर संस्करण गेल्यावर काय होतं म्हणतात ही वेस्टेज उरतं जसं आमचे कन्झ्युमर म्हणजे कोण घेतात सिटीन असले कोणतरी त्याच लायचं फूड टाईमली द्यावं होता त्याच्या मौल्यवर्धन करायला अवकाश असतो त्या भारी उण्याचं स्कोप असतं त्याच कोण जायत नाही पुढे जायचं भारी उण्या झाले मिडले नाही आवाज गोत मध्यवर्ती त्यांच्या आवडी आत्ता असतात त्याच्या नेतं होतं मी गावचं टाईमली 6 ला गावचं आमच्या रीन गावचं आल्यावर आम्ही आता काहीतरी बँकास गेला कुठले एक 10-12 डॉक्युमेंट विचारतात सिबिल स्कोर त्या सांग तो ह्या नक्का बरोबर द्या मस्त वैना वही वाटून सांग सोडतो कोणतरी मनी लेंडर बाहेरला कोणाला तर जाऊन की पैसे गेल्यावर वाढव चेड असते तसं त्या पूर्ण ही सवाल आमच्याला असं म्हणजे स्मार्टफोन आता आमच्याला पूर्ण अँड्रॉइड असतं मस्त ॲप असतं चेड यूज करायचं व्हॉट्सअप झालं बदल ॲप मस्त असतं ती यूज केणार
ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಸಿಡಿಲು एक ॲप आसा कोदो गडगड येता ते कायता म्हणून कुडले इन्फॉर्मेशन येता दिशांकूर ॲप आसा आम्ही रोवल्या जागेचे सर्वे नंबर दाखवता त्या सर्वे इलाकेचे ॲप ते बदल ॲप असतात आमच्या फुड्स आय डी म्हणून एक ॲप आसा त्या FID घातल्यार आम्ही काही सवलती घेतल्या लिस्ट येता ते मस्त अवकाश आमचे इंत असतात आम्ही उपयोग कसे करतो त्याच्यावरून ಬಹುಶಃ ಹ್ಯಾಪೂರ್ ಅವಕಾಶ ಕಸಲಸತ್ತ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ತುಮಿ ರೈತಾಂಸ ತರಬೇತಿ ದತ್ತ ಮಾಹಿತಿ ಓಕೆ ಲೈಕ್ ವಿಚಾರ ಓಕೆ आता वर्ष ते 365 दिनांतो ಕೆಲವು दिवस म्हणून आम्ही एक आचरण करतो तायन दिन आसा आता आयचे दिवस आणि लेंकिते दिवस म्हणून सांगून आणि तर डायबिटीज डे ह्या पुरा आम्ही बघता रैतांस म्हणून सांगू ते काहीतरी एक दिवस असं खंडित लायक प्रश्न विचारलो ती एकले दिवस ऐसीचे दिवस बापसाचे दिवस नाकराच्या दिवस पोराचा दिवस मी ಒಂದು ಆಮೇಲೆ ಕಾರ್ಮಿಕ ದಿನಾಚರಣೆ ಕೊಡ್ತು तसंच ರೈತಾಂಸ डिसेंबर 23 तारीख राष्ट्रीय रैत दिनाचರಣೆ सांग आचरण करायचं आम्ही इलाक्यात करीत असतो डिसेंबर त्या त्यानंतर सांग आधील आमचे प्रधानमंत्री त्यांच्या नावावर चौधरी चरण सिंग सांग आमचे 5ನೇ प्रधानमंत्री असले 1979 इसवींत ते कृषी कृषीस मारी ಒತ್ತು देत असेल त्यांचे एक जन्मदिनाचे अवकाश त्यांच्या एक उडासासाठी रैत दिनाचरण आचरण करतो तुमचं आम्ही रैतांस लायक साधने केले कोण रैत असत त्यास आम्ही सन्मान करायचो त्यास काहीतरी बिरुद द्यायच्या त्या पुरा काम आम्ही तसं करतो उडास काढतो त्यावर तो मಣ್ಣು आरोग्य दिनाचरण एक असा त्या डिसेंबर 5 करतो मी विश्व आरोग्य आहार दिनाचरण सांगा डिसेंबर अक्टोबर 16 असे पुरं दिवस असत ನಂದನ तुम्ही आता कृषी इलाकेचं नियोजन झालं प्रांत तुम्हास खैर रीती ते विषयार ತರಬೇತಿ गावला आणि क्षेत्र प्रवास तुम्हाला दाव्या अवकाश असो ओपिने हे ते ಬಗ್ಗೆ माहिती देता कृषी इलाक्यास माय शहराला परांत मला फाउंडेशन कोर्स म्हणजे आमच्या कृषी इलाक्यात काय ते काम करायला ಗೊತ್ತಾವೆ त्याच्या ಬಗ್ಗೆ आम्हाला एक महिन्याचं कुमटांत आमच्या जिल्हा कृषी तरबेती केंद्र होतं ते तरबेती गावली म्हणजे बँगलोरांत ते मला आमचे स्टाफ ट्रैनिंग यूनिट असतं ते असं बदल ट्रैनिंग गावली ती कोयंबತ್ತೂರಂತ CIA एक इन्स्टिट्यूट असतं ते मला कस्टमायरिंग सेंटर सांगून त्या ಬಗ್ಗೆ म्हणजे भाड्यांचं मिशीन द्यायचे भाड्याच्या रूपावर मिशीन द्यायच्या ಬಗ್ಗೆ त्या एक मला तरबेती गावली म्हणजे PPP पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप आम्ही काही करतो काम त्याच्या ಬಗ್ಗೆ मला ट्रैनिंग ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रैनिंग इन्स्टिट्यूट मैसूरांत ते येऊन गावल्यानंतर म्हणजे आम्ही मग सांगितल्यापर्यंत फरीदाबाद अंत मला फर्टिलायझर क्वालिटी अनालिस्ट होऊन ट्रैनिंग गावलं असं इतकी पुरं ट्रैनिंग मला गावली आहे त्यावर तू अध्ययन प्रवासानंतर आम्ही महाराष्ट्राचं बदल संस्थे रिसर्च इन्स्टिट्यूट होते ते पुरं गेलो असं म्हणजे केरळाच्या प्रवासाला करावा अवकाश गावला असं त्यावर बदल कृषी मेळा शिवमोग्गा युनिव्हर्सिटींत म्हणजे बँगलोर युनिव्हर्सिटींत कृषी मेळा असतो ही एक तुम्हाला राज्यांत मादरी म्हणून एक सांगते एक बघू अवकाश गावना त्या गेल्यावर बँगलोर JK वीकेंड लायक कृषी मेळा सांग लायक सर्वजण मस्त उपकार आता कृषी क्षेत्र म्हणून घेताना आम्हाला कुली अंत पर समस्या असता इथे आता ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी आता आम्ही इम्प्लिमेंट करीत असा ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय सांगता त्या ಬಗ್ಗೆ आम्ही कृषी क्षेत्र आधी स्टार्टिंग कसं होतं तद्दो पुरा आम्ही रेड्यांत आंबोड्याचे पुरा होते रेडे बैल तंतू आंबोड्याचे पुरा असेल आता पुरा चेंजेस होऊन आधी असं मस्त उन्हाळ्यात आवाज कुली आडू म्हणजे जन गावत आहे कावास जन गावत आहे आता जन गावत नाही अनिवार्य होऊन आम्ही फार मेकॅनायझेशन सांगून कृषी यंत्रोपकरणाच्या मोऱ्या आता आम्ही बहुशः स्क्रीन अंत बघू होतो मेशीन्स नूतन तंत्रज्ञान सांगून आम्ही खायला पुरा बघू साध्य सांगून हे एक ड्रोन कॅमेरा स्प्रे करायचे आता जन गावात नाही स्प्रे करायला झाल्यावर तुमचं सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये एक लास्ट इयर एक सबसिडी झाला 1 लाख रुपये एक मशीन घ्यावे तर कृषी पदवीधर झाल्याचं त्यानंतर फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन्स त्याचं एक सबसिडी देतात म्हणजे आता स्टार्टिंग होऊन कृषी विज्ञान केंद्र आमच्या कॉलेजांत एकूर फिशरीज कॉलेज असतं ते मार्सून कृषी विज्ञान केंद्रांत एक मंचुणी प्रात्यक्षिके द्यावे मशीन असत ते कोणतरी आसक्त युवजन असल्यावर जाऊन ते बघून त्या एक ट्रैनिंग घ्यावं या ड्रोन कॅमेरांचं स्प्रे करायचं एक मशीन नेक्स्ट ಈ ಮೆಷಿನ್ ಮಸಂದ್ರೆ ಅಮೂಡ್ಯಾಸ್ ಅದೇ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ತೊಂದರೆ ತಮ್ಮ ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಆಯ್ಲಿ ಅಂತ नेजिला जन नाही जाल्यार ट्रान्सप्लांटर आयलां आसा वकास थोडे स्प्रेयर आयलां आसा भात कापे जन लायव आसा जस्ट कंबायंड हार्वेस्टर आयलां आसा चाफ कटर आसा आतां गोरवांस 4 पुरा कट करून घाल्या नंतर त्याचो एक मशीन आसा मागीर पॉप्युलर सोलरचें मशीन आयलें आसा रैतांचे इंतू तर तितके एक अडवान्स जाल्लो आसा केन्ना पुरो प्रॉब्लम कट वता पॉप्युलर सांग पुरो आसा जाल्यार तांतू अडवान्स येता लास्ट आसा सोचे बेलर सांगून आतां कंबायंड हार्वेस्टर मशीन ಅಂತ भात कापल्या बरांत ते भात थंय गावात उरता ते पेंडी करचे एक मशीन त्या बेलर सांगता त्या आयलें आसा एका पेंडी केल्यार 50 रुपये
जाल्यार ते पेंडी करून क्लीन नीट करून पेंडी करून दिता. नेक्स्ट हे प्रिसिशन फार्मिंग असो नेक्स्ट फ्युचर जनरेशन्स निखर कृषी म्हणजे एक्झॅक्ट आम्ही प्रत्येक IT टूल्स इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी टूल्स घेऊन सॅटेलाईट पिक्चर्स घेऊन निखरा होऊन कृषी करायचं. म्हणजे आता आम्ही एका मत्तेंत किती मॉइश्चर आसा कशें आसता त्यास किती हीट घालाव्या तुमकां काय ते रिक्वायरमेंट हावे टेंपरेचर किती आसता pH किती लेवल आसता पूरा आमी सॅटेलाईट इमेजरी मिगे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी टूल्स घेऊन सॉफ्टवेअर अंत ते बघून घेऊन निखरा कृषी करायचं एक नेक्स्ट फ्युचर टेक्नॉलॉजी. नेक्स्ट हे सॅटेलाईट इमेजरी तुमकां आमी बघीत आसता ते प्लॉट्स पुरा ते काय तर मत्तेंत खैला पुरा बेळा करवात ಈಗ ಕೈಲ ಪೂರ ಕಂಡೀಷನ್ ಅಂತ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಪೆಸ್ಟ್ ಅಟ್ಯಾಕ್ ಅಂದ್ರೆ ಕೈಲ ರೋಗ ಆಯ್ತು ಕೈಲ ಕೀಟ ಆಯ್ತು ಅಡ್ವಾನ್ಸ್ ಸಾಂಗ್ವಚ್ಚ ಏಕ ಸ್ಯಾಟಲೈಟ್ ಇಮೇಜರಿ. या सेन्सर्स इन एग्रीकल्चर सांग आम्ही असं पाणी पसा किती असतं खैला हीट घालवत खैला टायमार रोग येतो कोणतो आम्ही भात कापवत नंतर खैला पुरा ॲक्टिव्हिटी करवत सांगते सेन्सर ती गाद्यांत ते इन्स्टॉल करून त्या मुखांतर आम्ही सॉफ्ट आमचे स्मार्टफोन असं मेसेज येत असतात ते सेन्सर्स यूज करायचा अवकाश असतो. त्या माहिती ಮೂಲಕ तुम्ही ॲक्टिव्हिटी करवत. नेक्स्ट या रिमोट सेन्सिंग आता आमचे सनलाईट यूज करून आमच्या क्रॉपचे डेटा ते सॅटेलाईट मुखांतर आमच्या डिश अँटेना मुखांतर अवस्था अपडेट होत असतात त्या एक रिमोट सेन्सिंग ॲप्लिकेशन यूज करायचे अवकाश असतात. नेक्स्ट या मॅप बेस्ड प्रिसिशन फार्मिंग या मग सांगितल्या बरेच त्या खैला रीती आता एक मी दाखवलं. नेक्स्ट या हायड्रोफोनिक्स आताच्या नव्या टेक्नॉलॉजी ग्रोईंग क्रॉप्स विदाउट सॉइल कल्टिवेशन ऑफ क्रॉप्स विदाउट सॉइल ಅಂದ್ರೆ ಮತ್ತಿ ಅಷ್ಟಲ್ಲ ಖಾಲಿ ಪಾನಿ ಅಂತ ಮಾತ್ರ ಪಾನಿ ಅಂತ ಕಾಯ್ತಾ ಮುಂದೆ ನ್ಯೂಟ್ರಿಯೆಂಟ್ ಕಾಣುತ್ತೆ ಈ ಮೂರನೇ ಪಿಕ್ಚರ್ ಅಂತ ಈ पॉट असता त्या पॉटांत पाणी अंत आम्ही काही लवणांश हवे त्या क्रॉप करे त्या घालून तुमचं करवायचं एक टेक्नॉलॉजी हायड्रोफोनिक्स ह्या नव्या टेक्नॉलॉजी. इथं जागा उड असलं सिटीन तो आम्ही तरकारी पुरा करे टेरेस फार्मिंग करे अवकाश होतो. या फार्म मॅनेजमेंट सॉफ्टवेअर मस्त ॲप असत ती ॲप यूज करून असं खैला क्रॉप करवत किती रेट असता मार्केट इंटेलिजन्स सांगतो आम्ही मार्केटात रेट किती चढ न होता खैला क्रॉप घालवता पूरा असं बदल ॲप असतं त्या सॉफ्टवेअर हे करून मी कृषी करवायचे अवकाश असतो. नेक्स्ट या स्मार्ट फार्म एक ಹೈದರಾಬಾದ್ ಅಂತ 140 ಎಕರೆಂದಿಂಟಿ ಕೇನೆಸ ತಿಂತು ಪ್ರತ್ಯೇಕ ಐಟಮ್ हायड्रोफोनिक्स ನಮಗೆ बदल टूल्स काय तसं रिमोट सेन्सिंग सॅटेलाईट त्या पुरा यूज करून केलं एक मॉडेल जस्ट. नेक्स्ट फ्युचर असं कॉर्पोरेट फार्मिंग म्हणतो सांगितल्याबद्दल कुठे जागे असायचे ते एका कंपनीचे पुरा परचेस करून केल्यानंतर ह्या टेक्नॉलॉजी या टूल यूज करून करा अवकाश असतो. या पुरा फ्युचर तंत्रज्ञान विषय मारे कृषीताना हे पिक्चर्स बघतला आम्ही. आता तुमच्याला असं अनेक प्रोजेक्टमध्ये जलानयन प्रोजेक्ट मला सांगते त्या पाणी ಬಗ್ಗೆ आणि मत्ती संरक्षणाच्या ಬಗ್ಗೆ सुमार कार्यक्रम करीत असा तुम्ही खेळण्यापर कार्यक्रम केला सर आमच्या पाणी आणि मत्तेचे संरक्षण करे मत्ती संरक्षण करे आम्ही झाडं लावतो फॉरेस्ट गिडा सांग त्या जलानयन योजना 2014 सपरेट होते आता मर्जी झाल्यापर्यंत आमच्या 3 वाटे करतो जागो एक 3 वाटे करतो मेलुस्तर मध्यस्तर खेळस्तर मेलुस्तर म्हणजे गुड्याचे जागे ती मत्ती आम्ही कोरेऊन जाऊन ते मत्तीचे लॉस म्हणजे राहावे नावा त्यासाठी आम्ही फॉरेस्ट म्हणजे रुंक होचे झाड असत टीकुड महागणी तेग ते पुरा झाड असेल ती लावतो मी रेबल स्टोन चेक करून सांगून करतो ते मत्ती सवकळी होऊन जावे नावा त्या हे करतो. मी मध्यस्थरांत आणि तोटगारिकेचे आमचे फल होयचे ಕೆಲವು झाड असत माव ते नेरळ ती पुरा लावायचे. मी केळस्ताना म्हणजे आमच्या भाषेत सांगतो बैल गादा म्हणतो तेही पुरा तोड असतो आधी मस्त तोड असत आता तोड नाहीच काही तोड असत आम्ही हरिव ನೀರನ್ನು ನಡೆಯುವ ನೀರನ್ನು ತೆವಳುವಂತೆ ಮಾಡು ಸಾಂಗ್ करायचे कॉन्सेप्ट कल्पने घेऊन त्या तोड असत आमच्या 3 मीटर्सनु 5 मीटर अगल असतो तोड असं किंड्याने कಟ್ಟून एक बांधतो त्या काय ಅಂದ್ರೆ पाणीवर होता मी मस्त आधी एकत्र बेळे ಏನಿಲು करत असेल बेळे करत असेल सुग्गी हो करत कोळाके करत होता मी यावस पाण्याचा प्रॉब्लेम असत नाही साधारण एक 1.5 किलोमीटर सुत्ताडते ಅಂತ असं जे बोरवेल मी काही भाव असते तुमचं पाणी कोणतं असो छेड होता मी अंतर्जल मट्ट रेज होता ಇದಕ್ಕೆ ಪೂರ आम्ही जलानिकी पाणी संरक्षण करतो त्याला कार्यक्रम तुम्ही करीत असता. होय होय. आता रैतापी वर्ग म्हणून सांगतो अन्नदाता ह्या खेळ पुरा सवलब्य गावता इलाख्यांचं आमच्या कृषी इलाख्याचे रैतापी वर्गासाठी रैतांसाठी आम्ही मुख्य आम्ही आमच्या आहार बेळे भत्ता आम्ही इथे चढ भत्ता असेल ना भात करायचे असं आम्ही बी देतो दृढीकरण बी देतो सहायधनाला देत असतो. ते आता आमच्या लागी सीझन काही ना एक हंगाम स्टार्ट होत आहे त्या टायमार आम्ही ರೈತ ಸಾಗರಲ್ಲ ಬಿ ಆಮಿ ರೈತ ದೀತ असतो त्या ಹೊರತು आमच्या इत्तेची मत्ती ಹುಳಿ ಬಣ್ಣ म्हणतो आम्ही ಹುಳಿ ಬಣ್ಣದಲ್ಲಿ असं त्याचं सुन्न घातले त्यास बेळ्याव चेड येता अवकाश लांबो चेड असेल त्या
ಕೃಷಿ ಪರಿಕರ ಆಮೇಲೆ ಜಿಂಕ್ ಬಾರಾಕ್ಸ್ ಆಮೇಲೆ ಸುಣ್ಣ ಸಾವಯವ गोबरू हे पूर्ण आयटम आम्ही सहाय्यधनात देत असतो. ही यांत्रिकरण एक योजना असतं कृषी यांत्रिकरण तुमचं आम्ही सबसिडी आम्ही मशीन्स पुरा आता ट्रॅक्टर होऊन दे टिल्लर होऊन दे ट्रान्सप्लांटर म्हणतो एजलाव्या ती पूर्ण मशीन देत असतो. म्हणजे एक केंद्र सरकारचे PMKSY ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಕೃಷಿ ಸಿಂಚಾಯಿ ಯೋಜನೆ ಅಂತ ತುಂತುರು ನೀರಾವರಿ ಘಟಕದ ಅವಕಾಶ ಅಸ ರೈತस 30 पाईप खाली पाईप आणि त्याचे स्प्रिंकलर जेट ಒಟ್ಟು एक पॅकेज द्यायचे 90% सबसिडी. आता सामान्य वर्गाचे जालरो SC/ST जालरो 90% सबसिडी. आता 20,000 रेट असा 2,000 बांधल्यार झाले 1 एकर जागा तिके एक सेट आम्ही रैतांस तुमतो देतो. म्हणजे एक उद्देश आता आमचे भात कापून झाले पाऊस येतो आम्ही वारे येतात त्यापूर लॉस व्हायच्या बदलास टार्पाल घालू तसे कवर करे टार्पाल हवे तर टार्पाल आम्ही एक 8 मीटर उद्दा गेल्याचे टार्पाल आमचे कृषी संस्करण योजनेंत आम्ही सबसिडी देत असतो. ह्या पूर्ण योजना असा नायक व्यवस्था ಬೆಳೆ ಸಮೀಕ್ಷೆ एक योजना 5 वर्ष असतं त्या रैतांत करूवात नाहीतर आम्ही आमच्या मोबाईलांत बेळे समीक्षा ॲप घालून आमच्या खैले पुरा बेळे असतात त्या नमूद करायचे एक अवकाश त्या रनिंग असतो. आता रैतापी वर्ग तुम्ही क्षेत्र प्रवास म्हणून काहीतरी होता हवे ರೈತಸ್ ಕಾಯ್ತಾ ಅಂತಾರೆ आम्ही ಖಾಲಿ ನೋಡಿ ತಿಳಿ ಮಾಡಿ ಕಲಿ म्हणजे एक कल्पना असले खाली आम्ही सौलभ्य सांगत नाही नंतर माहिती झाल्यावर पर्यात नाही तिने बघून शिकायला प्रगतीपर कृषी का काही असतं त्यांच्या ताकुसू आम्ही बॉला नेऊन त्यांच्या जागा दाखवून त्यांचे अनुभव ಕೂಡ शेअर करत होतो. म्हणजे मस्त इन्स्टिट्यूशन असतात CPCR विटलांत असा कृषी विज्ञान केंद्र असतात ब्रह्मवार अंत कोड्याला अंत मी युनिव्हर्सिटी असतात हे पूरा आम्ही अध्ययन प्रवास इलाक्याच्या वेच्चार तिने काही पैसे बांधलेले नाही आम्ही ते बस्तर बॉला नेऊन चहा तिंडी कापी पुरा व्यवस्था आम्ही करून इलाक्यात बघून इलाक्यात मी सर्टिफिकेट देतो इतके पुरा आम्ही इलाक्यात करतो. मी यावर रೈತ ತರಬೇತಿ ಯಾವ್ದಲ್ಲ ಬೆಳ್ತಂಗಡಿ ಜಿಲ್ಲಾ ಕೃಷಿ ತರಬೇತಿ ಕೇಂದ್ರ असं ते एका दिवसाच्या 2 दिवसाचे वसती आणि ऊಟ पुरा जेवण पुरा देऊन आम्ही ट्रेनिंग द्यायचा अवकाश असतो देत असतो. आता रैतापी वर्गाचं एक तुमच्या इलाक्याचं नव्या एक माहिती आईला संबंध आलं त्यास तुम्ही कसं माहिती रवाने करता. आता आम्ही प्रत्येक पंचायतीस ग्रामपंचायतीवर एक व्हॉट्सअप ग्रुप केला असतात प्रत्येक ग्रुपांत एक साधारण उड्यावर 200 जण असतात त्याच खैला एक तंत्रज्ञान येऊन दे सौलभ्य आहे कुठल्या तुमचं मेसेज घालून तो फॉलोअप करीत असतो. त्यावर आमच्या कैला डैली प्रचलित पेपर असतात न्यूजपेपर तुमचं आम्ही माहिती देऊन तो आम्ही माहिती विनिमय करीत असतो. म्हणजे आमच्या आत्मावर एक स्कीम असतं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या तुमचं आमच्या इलाक्यांत तालुका शकला BTM म्हणून ब्लॉक टेक्नॉलॉजी मॅनेजर मी होबळी शकले ATM म्हणून असतात त्यांच्या मुखांतर आम्ही रैत क्षेत्र पाठशाला किसान गोष्टी असे पूर्ण विचार करतो. म्हणजे चॅनल अंत काहीतरी मस्त माहिती द्यावं अवकाश असलं तर जाऊन आम्ही आमच्या इलाक्याच्या ಬಗ್ಗೆ माहिती ओके. आता आम्ही ऐकलं म्हणजे कृषी इलाक्यांत IEC म्हणून सांगते कार्यक्रम असा इन्फॉर्मेशन एज्युकेशन अँड कम्युनिकेशन म्हणून सांगते. आता रैतापी वर्ग हा कसा ते उपयोग करून घेऊ होतो. IEC ॲक्टिव्हिटींचं इन्फॉर्मेशन असं आम्ही ब्रॉशर्स बदल तंत्रज्ञान असं बेळेच्या ಬಗ್ಗೆ एक कैला कसं बेळे कराव्या कैला गोबर घालावं ते पुरा पॉम्पलेट प्रिंट करून आम्ही रैतांस देतो. व्हॉट्सअप ग्रुप करतो आम्ही ग्रामसभेंत जाऊन माहिती देतो समग्र होऊन असं कैला पूरा तंत्रज्ञान होऊन दे नाहीतर इलाके सौलभ्य असतं त्या पूरा ತಿಳಿಸೋचे अवकाश करीत. आता नव्या आलेल्या प्रधानमंत्री किसान योजने आणि EKYC म्हणून सांगते एक 2 प्रोजेक्ट ह्या ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ देवत ಖಂಡಿತ ಯಾ ಭಾರಿ ಮುಖ್ಯವಾದ ಪ್ರಶ್ನೆ ವಿಚಾರಲು PM ಕಿಸಾನ್ म्हणजे 2018 योजना ಇಲ್ಲ ರೈತನ್ಸ್ वर्षास 6,000 रुपये 4 महिन्यास एक 2,000 रुपये त्यांच्या नेर ओन अकाउंटच पडायचं एक योजना या 14 कंतु या बाकी असतात आता जुलैच याचे रेडी झाले असतात तर आमच्या तालुक्यात जिल्ह्यात मस्त जण EKYC केले नाही सर KYC म्हणजे नो युअर कस्टमर सिंपल म्हणून रैत त्यांच्या अँड्रॉइड फोन अंतात PM किसान ॲपान डाउनलोड करवात नाहीतर सायबर सेलवर करतात त्याच्या आधारच लिंक झाले मोबाईल नंबर्स OTP येतात OTP घालून KYC केल्यावर झालं इन केस तिने केलं नाही तर याच्या इन्स्टॉलमेंट काय तर स्टॉप होतं सर रैत असं 30 तारीख हेरदी 3 दिवस असत EKYC केल्यावर त्यांच्या एक योजनेचं कंटिन्यू होतं. लाईक विचारतेलो. आता दक्षिण कन्नड जिल्हे आणि उडुपी जिल्हे आम्ही बघितल्यार आम्हाला समतट्टोने चढ होणं गुडो आम्हाला चढ बघ गावता इथे काय होतं म्हटलं आम्हाला कृषी करू अवकाश भारी होण्या इथे खैल रीती रे एक व्यवसाय म्हणजे करू होतो. तर आमच्या गुडा जागा असलेलं आमच्यात एक प्रधानमंत्री PMKSY अदर इंटरव्हेन्शन स्कीम असतात पण काय तर करता कृषी होंडा करून त्याचं एक जीव टार्पाल घालणं ते पाणी संग्रहणे करणं त्याचं मी नंतर आम्हाला पाणी नातल्या टायमार आम्हाला आता साधारण 800 फीट 1000 फीट गेलो पाणी गावात नातलं एक हे झालं असं तर तो पाणी स्टोर करून ठेवल्यावर एक संग्रहण करून ठेवल्यावर बाकी टायमार पाणी नातल्या टायमार उपयोग करणे होता त्यास आम्ही 50 सहाय्यानंतर आम्ही रैतांस करू अवकाश असतात त्या एक योजना असतात त्या ಹೊರತು उद्योग चीटी असल्यावर नरेगा कार्ड म्हणतात उद्योग चीटी त्या असल्यावर त्यांचं खैले तरी एक झाडा गुड्यार लावाय
फॉरेस्ट आमच्या रानाचे रूख झाडां लाव्या त्यास गुंडी कार्ड एस्टिमेट करून त्यास उद्योग कार्ड असल्यास पैसे द्या दिसास ₹350 उद्योग सिटींत त्यास पैसे गावतात 100 दिनाच्या मानावधीनं एका वर्षास करत अवकाश असतो आणि ज्याला सोडून ते पंचायतीवर अप्रोच करून आमच्या इलाके सेनेर आम्ही माहिती देतो. ಓಕೆ ಓಕೆ ಲೈಕ್ ವಿಚಾರ ಅಥವಾ ಕೃಷಿ ಕ್ಷೇತ್ರ ಅಂತ ಅಮೂಲಾಗ್ರ ಬದಲಾವಣೆ ದಾನಸ ಫ್ಯೂಚರ್ ಅಂತ ರೈತ ಭವಿಷ್ಯ ಅಂತ ಕೃಷಿ ಕ್ಷೇತ್ರ ಬಗ್ಗೆ कसं असा तुम्हाला एक सांगू होतं फ्युचरच्या ಬಗ್ಗೆ सांगतात आमच्या जागे मी मग साधल्यावर मस्त तुंड जागे देखील जागे असायचे नेक्स्ट फ्युचर कोऑपरेटिव्ह फार्मिंग एक याचा चान्स असतो ऑपरेशन दाखवलं एक हॅन्तो PPT ಅಂತ हाय ಸಹಕಾರ ಫಾರ್ಮಿಂಗ್ ಅಂತ ಕಾರ್ಪೊರೇಟ್ ಫಾರ್ಮಿಂಗ್ ಅಂತ सांग त्यानंतर कोणते कंपनीचे घेऊन कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग घ्यायचे तद्वारे काय होतं जर जागी आम्ही एक 4 ಎಕರೆ करायचे तिने 500 ಎಕರೆ घेऊन तिने ಕರೆಕ್ಟ್ ನಿಖರ ಇದಕ್ಕಿಂತ ಬೆಳೆಸ್ ಇದಕ್ಕೆ ಈಟ್ ಗಾಲವೆ ಇದಕ್ಕಿಂತ आम्ही कीटनाशक कसं गाले अंतर गालवे काहीला पूर्ण टेक्नॉलॉजीचे उपयोग करून चेड प्रोडक्टिव्हिटी म्हणजे उत्पन्न चेड गावच्या वरी अवकाश असा त्या उपयोग करायचा त्या एक अवकाश असा त्या ಹೊರತು आम्ही ड्रोन कॅमेरा उपयोग करून स्प्रे करायचे ही पूर्ण सवाल असं ಬಹುಶಃ ತಂತ್ರಜ್ಞಾನ आम्ही पुढे मस्त मस्त यूज करू अवकाश असतं आता मनुष्यास आम्ही इन्शुरन्स करतो त्याच्यानंतर वेहिकलास आम्ही वाहनास आम्ही इन्शुरन्स म्हणून करतो त्याच्यानंतर रैतापी वर्गास उपयोग होते ಬೆಳೆಸ ಹವದಲ್ಲ ಕಾಯ್ತಾರೆ ವಿಮೆ ಅಸಾಯ ಖಂಡಿತ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಫಸಲ್ ಬಿಮಾ ಯೋಜನೆ PMFY ಸಾಧನ केंद्र सरकारसनो बात कोण करता त्यास ₹440 एक कंत बांधल्यावर त्यास रिस्क कव्हरेज होता जर आता पाऊस चढ येऊन अतिवृष्टी झाली पाऊसही नसताना मस्त बरगाल आयलो त्या टायमार नाहीतर पाऊस जोर हावर येऊन गुडाका जारून गादे मुಚ್ಚवून तिने लावली नेजी गेली तर त्यास पूर्ण कव्हरेज करायचा अवकाश असता त्यास ऑगस्ट 30 लास्ट डेट असता तिने बँकास जाऊन तिने पैसे ₹440 एकरेस कंत बांधल्यावर त्यास एका ग्रामपंचायत 33% डॅमेज झाल्याद्वा परिहार करायचा अवकाश असा म्हणजे आमचे ह्या भागांत चेडवर पॉपला कृषी असायची त्यास वेदर बेस्ड क्रॉप इन्शुरन्स एक स्कीम असा तस जून 30 अणको गव्हर्नमेंटचे गाईडलाईन ह्या वर्षी येईल केंद्र आयल्यापर्यंत त्यास एक कव्हरेज असं ಓಕೆ ಲೈಕ್ ವಿಚಾರ आता BSc एग्रिकल्चर पदवीधर कृषी पदवीधरದಲ್ಲ असा काहीला पुरा एक उद्योगात अवकाश असा BSc कृषी केल्यापर्यंत ते आता काही शिकतात त्या कॉलेजात कॅम्पस इंटरव्ह्यू एक असतात ते कॅम्पस बदल कंपनीचे येऊन लाईक स्टुडंट्स मेरिट स्टुडंट्स असल्यावर त्यास घेऊन ते इंत प्लेसमेंट द्यायचे एक अवकाश असतात म्हणजे आमच्या युनिव्हर्सिटीत 3 विंग असतात 3 म्हणजे एक एज्युकेशन त्या पुरा सिक्वेन्स त्याच्या पण रिसर्च संशोधन करायचे असं मी एक एक्सटेन्शन किती म्हणतात काय तर शिकतो ते राहताच दहाच्या वेळी ते एक एक्सटेन्शन त्या तिन्नांतो अवकाश असा एज्युकेशन अंत प्रोफेसर होवात ते MSc केल्यापर्यंत नीट एक्झाम नॅशनल एंट्रन्स टेस्ट करून प्रोफेसर होवात रिसर्च जाल्यार रिसर्च असिस्टंट होऊन जावत एक्सटेन्शन ऑफिसर होऊन एक्सटेन्शन सेरावत या युनिव्हर्सिटी लेवलार जाल्यार केंद्र सरकारांत आमच्या वेअरहाऊस असत सेंट्रल अँड स्टेट वेअरहाऊस कॉर्पोरेशन लिमिटेड तितून वेअरहाऊस ऑफिसर होऊन जॉईन होवात बँकांत नॅशनल बँकांत लोन ऑफिसर अग्रिकल्चर ऑफिसर होऊन एक्झाम बरोवन थंय येऊन जॉईन होवात मागीर NGO असतात नॉन गव्हर्मेंट ऑर्गनायझेशन संस्थे तितून केलो प्रोजेक्ट घेतात गव्हर्मेंटाचे त्या प्रोजेक्ट ऑफिसर होऊन डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर होऊन ते येऊन काम करतात त्या ಹೊರತು ಪ್ರೈವೇಟ್ ಕಂಪನಿಂತ तिने मार्केटिंग ऑफिसर BSc एग्रिकल्चर डिग्री झाल्यावर मार्केटिंग ऑफिसर काम करे अवकाश असा MSc पुढे झाल्यावर रिसर्च इंटू फील्ड आणतो दाव्याचे अवकाश असा आता मला काही होईत नाही मी घरात बसतो झाल्यावर बिझनेस करवत तर बिझनेस करायला झाल्यावर आमच्या फर्टिलायझर लायसन्स असले घेऊन तर BSc एग्रिकल्चर कंपल्सरी जाणं असं सो ते एक फर्टिलायझर शॉप तोवून त्या करवत अग्री क्लिनिकून सांगून इथं आमचे गावात राही बरं घाटार बरं अग्री क्लिनिकून जाल्यार रैतांस खैला पुरा माहिती हवे त्या फी पेड सर्व्हिस त्याच पैसे घेऊन त्याच सर्व्हिस द्यायचे माहिती नाही त्या असं इनपुट सेल्स करवात वाड्यास मशीन द्यायचे करवात नर्सरी करवात सो ಪ್ರೈವೇಟ್ ಅಂತ ಸೆಲ್ಫ್ ಎಂಪ್ಲಾಯ್ಮೆಂಟ್ ಅಂತ ಮಸ್ತ್ ಅವಕಾಶ ಅಮೂಲ ಅಂತಾರೆ ಒಟ್ಟಾರೆ ಆಮೇಲೆ ಬಗತ್ತಾರೆ ಅಂದರೆ BSc MSc ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಕೇಳಿದ್ರೆ ಸ್ಕೋಪ್ ಪ್ರತ್ಯೇಕ ಫೀಲ್ಡ್ ಅಂತ ಸರ್ UPSC KPSC ಅಂತ ಬರುವಂಥ ಈ KS IS ಆಫೀಸರ್ ಆವತ್ತು पोलीस जनरल डिग्रीच्या कैला पुरा कॉम्पीट करतो एक्साइज डिपार्टमेंट ಅಂತ पोलीस डिपार्टमेंट ಅಂತ SI होऊन त्यासो अप्लाय करून ते येऊ दावायचे ಓಕೆ ಕೃಷಿ ಇಲಾಖೆಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟವನು ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಅಂತ ಕಾಲ್ ಫಾರ್ केले एक आमचे अपॉइंटमेंट झालं 2011 नंतर तर आमच्या बॅचन 100 जण अपॉइंट केलं त्या ಕೂಡಲೇ 300 ಜನ अपॉइंट केले 2018 तो एक 400 ಜನ AO अपॉइंट केले आता प्रस्तुत 100 जण AO असिस्टंट अग्रिकल्चर ऑफिसर्स कॉल फॉर झाल्यानसा ते ನೇರ ನೇಮಕಾತಿ कोण पुरात अग्रिकल्चर BSc केलेलं असेल कोण मेरिट चढ असतं त्याच कंटे एक अवकाश असतं खास अवकाश असतं ओके आता कुडाल देशात साध्य कवड ब्राह्मण आमचे एक समुदाय असं तुम्ही काय त्या संदेश देऊ इच्छा पावतो
आमचे समुदायांत ಚಡೀತು ಮಸ್ತ್ ಜನ ಕೃಷಿಕ असत ಪ್ರಗತಿಪರ ಕೃಷಿಕ असत आमच्या इलाक्याचे मस्त एक सौलभ्य असत ते सौलभ्य पुरं उपयोग करून घेऊन पुढे जायचे अवकाश असतात आम्ही युवा जनांक आम्ही सांगतापर्यंत बदल मेडिकल इंजिनिअरिंग कोर्स कसं जातात आहे आमच्या सी ई टीन मस्त कॉम्पिटिशन असतं सी ई टी बरोवन पी सी एम बी घेऊन बी एस अग्रिकल्चर एम एस सी असं बरं केल्यावर ಕೆಲವು किल्ले असत आत्ताच नायक स्कोप असतं फ्युचर असतं सो कृषी क्षेत्र असं कृषी इलाके असं चिक्कोಡು लाईक स्कोप असं सांगायचं अभिप्राय. हां, आता तुमच्या ಕೆಲವು ಫೋಟೋಸ್ बघून आम्ही हे कोयंबतूरून ट्रैनिंग झालं त्या सर्टिफिकेट हे एज्युकेशन इन्स्टिट्यूट हैदराबादून ते एक कोर्स केलं असतं सर्टिफिकेट घेऊन हे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रैनिंग इन्स्टिट्यूट मैसूरांत पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप ಅಂತ गवलं सर्टिफिकेट हे हैदराबादंत पेस्टिसाईड म्हणजे आमच्या कीटकनाशकाच्या ಬಗ್ಗೆ ट्रैनिंग झालं त्याच्या सर्टिफिकेट हे मी एक आर्टिकल बरवलं ಅಂತ ಹಡೇಲ್ಗದ್ದೆ ಬೇಸಾಯ ಕುಸಿತ हे गवले सर्टिफिकेट मोमेंटोस हे हेब्बाळांत एक फाउंडेशन कोर्स आले त्याच्या बॅच आमचे हे उल्लाला एम एल एचे ಒಟ್ಟು झाडं लावायचे कार्यक्रम होते तेलंगणात त्यांचे ಒಟ್ಟು चिक्कूच्या वाडा लावायचंच हे बंटवाळ एम एल ए ಒಟ್ಟು सर ಒಟ್ಟು पाईप द्यायचे ರೈತರ್ಸ್ अवकाश होतं हे अण्णा हजारे ಒಟ್ಟು एक वेळचा अवकाश आम्ही 2010 महाराष्ट्र टूर गेलेलो पार्सल मी असं हे सहकारी बँकांत त्याचे अध्यक्ष राजेंद्र कुमार त्यांच्या ಒಟ್ಟು एक फर्टिलायझर कोर्सचे एक डीलरशिपचे मीटिंग होते त्यांचे फोटो आहे हे आमचे डिस्ट्रीब्युशन्स बदल आयटम आम्ही राहत द्यायचो त्याचे एक फोटोज हे आमच्या बेळतंगडी मला कुडाल देशकर आमच्या समाज असणं मला एक गौरव देणं होतं त्याच्या फोटो हे माझ्या आमच्या फॅमिली बसलेले माझे अण्णा अम्मा माझे भाऊ आणि भावाच्या बाईल माझ्या बाईल स्वामीलक्ष्मी नायकरा चिंतन श्रीतन मी बी बी एम पीसनं आमच्या कृषी इलाके सेवे एक प्रेरणा म्हणतात माझ्या बाईल स्वामीलक्ष्मी मस्त तिने इन्स्पायर केलं असं लाईक विचार नंदन तुमचे फोटोज बघून आम्हाला भारी खुशी झाला ह्या समयार एक सांगवत एक विचार म्हटल्यार आमच्या समाजाचं मुख्य होऊन 3 अंग हवे म्हणून सांगतो आम्ही एक मुख्य होऊन आमचे देश रक्षण करूये ते योद्ध आसात अन्नदात कृषिक आणि आमचे आरोग्य रक्षण करूये ते वैद्य ह्या 3 अंग समर्पक होऊन काम केल्यार देश सुभिक्षित असा म्हणून आम्ही सांगतो कृषीतो नास्ती दुर्भिक्ष म्हणून सांगवत एक उत्तर असा म्हटल्यार कृषी कोण एक श्रद्धा भक्तीन परिश्रमान कोण करतात ह्यास बरगाल असत नाही म्हणून सांगते हा एक विचार तुम्ही 8 दिवस आमच्या स्टुडिओस येऊन कृषीस संबंधपट्ट ऑनलाईन विचार धारे तुम्ही वाटवून घेतलं तुम्हास धन्यवाद आणि देव बरं करून म्हणून सांगित असं नमस्कार मी मला एक स्टुडिओ सोडवून माझे विचार तुमच्या समोर सांगू अवकाश त्यांना विश्व कोंकणी केंद्र शक्तीनगर आणि प्रतिबिंब त्यासोबत मस्त धन्यवाद आमचे ह्या कार्यक्रम वीक्षण केल्या सगळ्यांसो धन्यवाद आणि देव बरं करून म्हणून सांगितलं सर्वे जना सुखिनो भवंतु.